राज्यपालांच्या दौऱ्यासंदर्भात आज एकंदरीत गोंधळ पाहायला मिळतोय. राज्यपालांचा दौरा कितपत योग्य आहे, कितपत घटनेला धरून आहे असं देखील म्हणताना दिसत आहेत. खास करून फक्त आशिष शिलार या दौऱ्यामध्ये दिसत आहेत, इतर कुणी दिसत नाहीये. मुळातच काल राज्यपालांकडे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी होतो, आपल्याला माहिती आहे कारगिल दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. आणि त्यावेळेस राज्यपालांनी चर्चेच्या वेळी मला जे सांगितलं ते असं सांगितलं की माननीय राष्ट्रपतींनी त्यांना सूचना केली आहे की त्यांनी या दौऱ्यावर गेलं पाहिजे. आणि त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं की मी चारही पक्षाचे जे प्रमुख पक्ष आहेत त्यांच्या एकेका प्रमुख आमदाराला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, कारण राज्यपालाचा दौरा हा राजकीय होऊ नये आणि म्हणून सगळ्यांच्या प्रतिनिधी सोबत राहावे, आणि म्हणून मी चारही पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी माझ्यासोबत बोलवलंय. आता बाकी इतर पक्षाचे का आले नाहीत हे मला माहिती नाही. आशिष शेलार त्या ठिकाणी गेले आणि त्यात काहीच गैर नाही. राज्यपाल हे प्रशासनाचे प्रमुख आहेत. आपल्या संविधानाने राज्याचं प्रमुख हे राज्यपालांना केलंय आणि त्याला सल्ला देण्याकरता मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची रचना केलेली आहे. त्यामुळे राज्य चालतं ते राज्यपालांच्या नावानं चालतं आणि म्हणून मला असं वाटतं की ही प्रथाच आहे, त्यामुळे याच्यावर कोणाला ऑब्जेक्शन येण्याचा अधिकारच नाही.